चरित्रामृत अभ्यास हार्दिक स्वागत आहे. आपण इस्कॉन बेंगलोरच्या वतीने चैतन्य चरित्रामृत वाचन आणि अभ्यास असे आपण वर्ग घेत आहोत. त्यासाठी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण नेहमीप्रमाणे संकीर्तन करूया आणि त्यानंतर म्हणजे गौरमीताईच्या साठीच आपण कीर्तन करूया आणि त्यानंतर मग आपण जे आहे ते आजचा जो अभ्यास आहे मध्य लिहिलेतला आपला, तर तो आपण पूर्ण करूया. आता आपण मध्य लिहिलेच्या पहिल्याच चॅप्टर मध्ये आहोत. पुढचे आपण चॅप्टर्स पूर्ण करून घेणार आहोत जितके शक्य आहेत तितके. तर आपण आता सुरुवात करूया. जय जय श्री चैतन्य जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्त वृंद. आपण आता चैतन्य महाप्रभूंच्या चरणी प्रणाम अर्पण करूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरतिशे नमः. आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य जगद्गुरु श्रील प्रभुपाद, त्यानंतर आपले परमप्रिय असे पूजनीय असे हिज होलीनेस जय पताका स्वामी महाराज, आपले गुरु महाराज यांच्या चरणी, त्याचबरोबर आपल्या जीवनात आलेले सगळे शिक्षा गुरु आणि माझ्या जीवनात आलेले सगळे शिक्षा गुरु आणि गुरु जे आहेत तर त्यांच्या चरणी, त्याचबरोबर समस्त वैष्णव वृंदांच्या चरणी आणि आपण समस्त इथं उपस्थित असलेले सर्व वैष्णवी यांच्या चरणी आपण वैष्णव प्रणाम मंत्र जो आहे तो अर्पण करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री राधा गोविंद श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य ग्रंथराज की जय. श्री कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. आपण मध्य लीला मधल्या महत्वाच्या लीला ज्या आहेत त्या अभ्यासतो. तर मध्य लीलातला पहिला जो आहे आपला अध्याय, त्यानंतर तिसरा अध्याय आणि पाचवा अध्याय, त्याच्यातल्या महत्वाच्या लीला आपण संयुक्तपणे अभ्यासतो. तर आपण आज जास्तीत जास्त आणखी अभ्यासण्याचा तो प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण आतापर्यंत अभ्यासलं की जे चैतन्य महाप्रभू आहेत तर ते जगन्नाथपुरीला आले आणि तिथे जगन्नाथाच्या रथ उत्सव यात्रेमध्ये त्यांचा सहभाग होता. मग तिथे त्या कशा पद्धतीच्या त्यांनी लीला केल्या आणि कशा भावामध्ये ते होते, तर हे सगळं आपण पाहिलं. मग आता पुढे जाऊन आपण चैतन्य महाप्रभूंच्या ज्या लीला आहेत, म्हणजे आता ते वृंदावनकडे निघणार होते, मग त्यावेळेला कोणकोणत्या लीला घडल्या तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. तर महाप्रभूंचं आता वृंदावनकडे प्रस्थान होणार होतं. मग ते प्रेमभावनेमध्ये खूप विव्हळ होते आणि मग आता बाह्य जगाचं त्यांना काही स्मरण राहत नसे. मग आता त्यांनी काय केलं, 2-3 दिवस असं ज्या भागात गंगा नाहीये तर त्या ठिकाणून, त्याला राढ देश म्हटलं जातं, राढ देश असं नाव त्याचं, तर तिथून भ्रमण केलं आणि मग ते पोचले. म्हणजे भ्रमण करत करत
किनाऱ्या किनाऱ्याने जेव्हा ते पोचले गंगा तीरा म्हणजे एका गंगा तीरावरून दुसऱ्या गंगा तीराकडे पोचले. पण ते इतके विव्हळ झालेले होते प्रेमामध्ये, जे म्हणजे त्या राधाराणीचा भाव आहे आणि त्यामुळे कृष्ण प्रेमामध्ये ते इतके विव्हळ होते की त्यांना लक्षात आलं नाही. मग नित्यानंद प्रभूंनी काय केलं, चैतन्य महाप्रभूंना हीच यमुना आहे सांगून भुलवलं आणि गंगा तीरावरच आणलं पुन्हा दुसऱ्या. आणि मग शांतीपुरात अद्वैताचार्यांच्या घरी आले, त्या तिथे भिक्षा ग्रहण त्यांनी केली. तर आता थोडस ना मी आपल्या सगळ्यांना सांगून ठेवेन की कृष्णराज कविराज हे काही आपण म्हणतो ना कसे एक म्हणजे एक पेशेवर लेखक कसे असतात की ते लेखनाचं कारकच नाही, हे भक्त आहेत. आणि भक्त रूपात त्यांनी भावना स्तरावर या लीलांचं लिखाण केले. पण भगवानांची कृपा झाली त्यांच्यावर आणि भगवानांचे उत्तम भक्त आहेत ते. म्हणजे आपण म्हणू की निजी जे जवळचे लोक होते त्यापैकी ते एक होते. त्यामुळे त्यांनी लीला लिहिल्या. तर काही वेळा काही लीलांचा संदर्भ जो आहे तो आदिखंडामध्ये पण येतो, मध्यखंडामध्ये एका म्हणजे वेगवेगळ्या अध्यायामध्ये पुन्हा पुन्हा ते रिपीट होत राहतात. तर जेव्हा मी तो संदर्भ सांगेन तर तेव्हा बिलकुल आपण असं नको विचार करूया हे आपण ऐकले तर ते पण ऐकले. तर तेव्हा आपण असं समजून घ्या की जेव्हा कृष्णराज कविराज आपल्याला पुन्हा पुन्हा ते वारंवार लीला सांगत असतात ना, तर त्या भक्तावरची जी कृपा असते ना, तर त्याचं स्मरण आपल्याला ते करवत असतात. म्हणजे भगवानाचे भक्त आहेत, तर यांनी त्या लीलांचं पुन्हा पुन्हा आपल्या समोर गायन का केलंय, तर आपल्याला त्या लीलेच्या माध्यमातून जे आहे तर ती भगवानाची कृपा मिळावी म्हणून. जसं कृष्ण कथा पुन्हा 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 ऐकल्या तरी आपण पुन्हा पुन्हा त्या नव्याने ऐकतो ना, असंच आहे भक्ताचा भाव कसा असतो. उच्च कोटीचा जो शुद्ध भक्त आहे त्याचा भाव कसा असतो, तो पुन्हा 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 ज्या आहेत त्या हरिकथा ऐकतो. तसं चैतन्य महाप्रभू म्हणजे साक्षात श्रीहरी आहेत. मग त्यांच्या कथा त्या पुन्हा पुन्हा येत राहतात, संदर्भ किंवा त्या कथांचा उल्लेख. तर ह्यामागे भाव हा आहे भक्ताचा की त्याला पुन्हा पुन्हा त्या लीला कथा ऐकायला आवडतात आणि त्यामुळे पुढचं सांगत असताना सूत्र थोडंसं लिखाणात त्यांच्या मागच्या लीला पण आल्या. मग जे जसं आहे तसंच आपल्या गुरुनी जे सांगितले ते तसंच आपण जे आहेत तर ते आपल्या भक्तांना सांगायचे असते. मग हा भाग आपण सगळ्यांनी लक्षात घेऊया. तर असे धागेदोरे आपल्याला मिळत राहतील की पाठीमागे पण हा भाग माताजींनी आधी लिलेमध्ये सांगितलं होतं, मग मध्ये लिहिलेत मागच्या वेळी पण हे सांगितलं होतं, मग आता पण सांग. मग ते कृष्णराज कविराजांनी जसं मांडलंय तसंच्या तसं मी आपल्यासमोर उतरवायचा प्रयत्न करते. त्यामुळे आपण तो संदर्भ लक्षात घ्यायचा की हा भक्ताचा भाव आहे आपल्याला, शुद्ध भक्ताचा उच्च कोटीच्या, आणि तो तसाच्या तसं तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. त्यामुळे ती त्या लिलेचा संदर्भ किंवा त्याच्याविषयी अं, पुन्हा पुन्हा रिपिटेशन झालं तर तुम्ही हा भाग सगळ्यांनी समजून घ्या. हम्म? तर त्यामुळे काय होणार, आपल्याला त्या लिलेचं स्मरण होणार, आपल्यावर पण कृपा होणार चैतन्य महाप्रभूंची. आणि त्याचबरोबर कृष्णराज कविराजांच्या माध्यमातून आपण ऐकतोय तर त्यांची तर कृपा आपल्याला रोज मिळतेच आहे की आपण हा भाग श्रवण करायचा भाग करतोय. मग आता अद्वैत आचार्य जे आहेत ना, तर त्यांच्या घरी त्यांना नित्यानंद प्रभू घेऊन आले. आणि यमुना दर्शनानं मला खूप आनंद झाला असा त्यांचा भाव होता. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी म्हणजे 3 दिवस म्हणजे त्या दिव्य भावाच्या स्तरात ते होते आणि अखंड 3 दिवस ते फक्त चालतच राहिले, त्यांनी अन्नच ग्रहण केलं नव्हतं. आणि त्यामुळे मग ते उपाशी होते. मग शची मातांची भेट झाली त्यांची अद्वैताचार्यांच्या घरी शांतीपुरामध्ये. आणि मग तेव्हा त्यांनी सांगितलं की आता शची मातेला म्हणजे धक्काच होता, मुलांनी संन्यास घेतला. एकदम मुंडन केलेले चैतन्य महाप्रभू पाहिले. म्हणजे चैतन्य महाप्रभूंचे असे खूप सुंदर केस होते बरं का, आणि इतके सुळसुळीत छान मऊ होते. म्हणजे सिंहाची जशी आळ असते ना, असे सुंदर केस होते. तर ते खूप भगवान आहेत स्वयं, दिसायला खूप म्हणजे सुंदर असे आहेत. आणि मग तो एक होता ना, तो जेव्हा त्यांचे केस कापायला गेला तेव्हा केस कापायला लागल्यावर तो रडायला लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रू झाला, म्हणजे त्याला कृष्णप्रेमाची प्राप्ती झाली. म्हणजे ते केस कापतानाच तो खूप खूप म्हणजे त्याला भावना म्हणजे अनावर झाल्या आणि कृष्णप्रेम प्राप्त झालं. म्हणजे भगवान हे परमपवित्र आहेत, त्यांना फक्त स्पर्श झाल्यावर पण त्याला कृष्णप्रेम प्राप्ती झाली. मग त्यांचं मुंडन झालेलं होतं आणि ते संन्यासी होते, हे पाहून मातेला दुःख होणं स्वाभाविकच आहे कुठल्याही. मग आता मातेला ते सांगितलं की तू स्वयंपाक कर आणि मग मी जेवेन म्हणून. आणि मग त्यांनी त्यानंतर पुरीला प्रस्थान केलं. आणि मग त्यानंतर पुढे त्यांनी तिथून पुढे जात असताना लीला अनेक केल्या. म्हणजे वृंदावनकडे जात असताना त्या मार्गावर अशा भरपूर लीला केल्या. मग तिथे माधवेंद्र पुरींची कथा जी आहे तर ती येते. किंवा माधव पंडित नावाचे एक म्हणजे भक्त होते, तर त्यांना माधवाचार्य असं म्हणतात. म्हणजे गदाधर पंडित जे आहेत ना, तर त्यांच्या शृंखलेतले भक्त आहेत. मग गदाधर
नाव म्हणजे पंडित हे गदाधर पंडित, म्हणजे पंडित ही पदवी आहे गदाधरांची. तर मग माधवाचार्य पंडित असं त्यांचं नाव. तर त्यांचा त्यांनी उद्धार केला, म्हणजे त्यांनी मंगल भाष्य नावाचं जे आहे तर तो ग्रंथ लिहिला. मग आपले माधवेंद्र पुरी हे वेगळे आहेत आणि हे माधवाचार्य वेगळे आहेत. तर हा भाग आपण लक्षात घेऊया. मग आता त्यांनी तिथे जाऊन म्हणजे ह्याची जी आपले जे माधवेंद्र पुरी आहेत त्यांच्या संदर्भातली कथा आहे पहा. तर साक्षी गोपालाची कथा आहे आणि क्षीरचोर गोपीनाथांची कथा आहे. तर ती ऐकली. हा, मग क्षीरचोर गोपीनाथ जे आहे तर ते रेमुणा नावाच्या गावामध्ये आहे. रेमुणा नावाचं बंगालमध्ये जे आहे तर ते एक गाव आहे. मग ते म्हणजे त्याला बंगाल मायापूर असं लोहमार्ग असं म्हटलं जातं. आणि मग तिथे बलसाड किंवा बलसोर असं म्हणतात, किंवा बालेश्वर पण असं म्हणतात, असं एक गाव आहे. तर आणि तिथून जवळच असं प्रसिद्ध खरगपूर नावाचं रेल्वे स्थानक आहे. तर तिथं म्हणजे तिथं जे मंदिर होतं तर त्या मंदिराचा सगळा कारभार जो होता तर तो तिथले जे अधिकारी होते श्यामसुंदर अधिकारी यांच्याकडे होता. हम्म. मग ते जे होते ते श्यामानंद गोस्वामींचे प्रमुख शिष्य आहेत. आणि मग तिथं साक्षी गोपाळ म्हणजे जे आहे तर म्हणजे त्यांचं मंदिर आहे तर ती एक लीला घडली. मग आता ही लीला काय घडली ते आपण आता पुढे पाहणारच आहोत. मग आता नित्यानंद प्रभूंनी काय केलं, त्यांचा दंडच तोडून टाकला चैतन्य महाप्रभूंचा. म्हणजे ते साक्षात भगवान आहेत आणि मग आता विविध लीला ते करत आहेत. म्हणजे तर भगवान यांना दंडाची काही आवश्यकताच नाही ना. आणि आता संन्यस्त जीवन जरी असलं तरी भगवान जे आहेत तर ते त्यांचं कार्य हे वेगळंच आहे. आणि त्यासाठी आणि हा मायावादी जीवनाशी मायावादी संन्यासांचा तो एक दंड होता त्यांना जो मिळाला होता. पण आपले वैष्णव संन्यासी कसे असतात, त्रिदंडी असतात. आणि म्हणून त्या एक दंडाची काही आवश्यकता नव्हती, कारण भगवान यांनी फक्त तो बाह्य उपचार केला होता, दीक्षा घेणे केशव भारतींकडून. त्यांचं कार्य काय होतं की त्या निमित्तानं त्यावेळेला मायावादी संन्यासांचा पगडा जास्त होता आणि त्या निमित्ताने काय करायचं, लोकांच्या संपर्कात यायचं. आणि तिथं त्यांनी काय केलं, गुरु शिष्य परंपरेचंच पालन केलं आणि त्यामुळे आपलं जे नाव आहे श्रीकृष्ण चैतन्य तेच ठेवलं. त्यांच्या गुरूंनी पण ती परवानगी दिली. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं, जे की शिष्य भावानी सेवक भावानी त्यांनी गुरूंची सेवा म्हणजे जी वैष्णव आपल्याला परंपरेमध्ये शिकवली जाते तर त्यानुसारच आचरण केलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी अत्यंत चतुरतेने जो आहे तर आपली जी वैष्णव परंपरा आहे तर त्यानुसार म्हणजे लोकांना जे आहे तर ते भक्तिपथावर आणण्यासाठी प्रचार प्रसाराचं जे आहे संकीर्तन आंदोलन जे आहे तर ते उभं केलं. तर ही खूप म्हणजे खूप मोठी अशी म्हणजे चतुरतेने केलेली भगवान यांची ही लीला आहे. आणि मग त्यामुळं त्या एक दंडाचा काही उपयोगच नव्हता. म्हणजे तो मायावादी संन्यासाकडून मिळालेला म्हणून तो तोडून टाकलं. म्हणजे काय की तो नित्यानंद प्रभूंनी तो काय केला, त्यांचा जो दंड आहे तो तोडून टाकला. मग तिला म्हणजे दंडभंग लीला असं म्हणतात. आणि दंडाभंगा असं नावाचं ते तळं आहे, तिथे त्यांनी स्नान केलं आणि मग मंदिरात प्रवेश केला. म्हणजे दंडाभंग तळं पण आहे तिथे जगन्नाथपुरीच्या अलीकडे. आणि मग तिथे स्नान केलं. तर त्या तळ्याशेजारी त्यांनी तो दंडा आहे तो तोडून टाकला आणि त्या तळ्यात फेकून दिला नित्यानंद प्रभूंनी, म्हणून त्याला दंडाभंग असं म्हणतात. तर मग तिथे स्नान करून त्यांनी पुरीच्या जगन्नाथांचं दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर मग ते जे आहेत तर ते पुढच्या आपल्या प्रवासाला निघाले. मग आता चैतन्य महाप्रभूंनी रामानंद रायांची भेट घेतली, ती लीला आपण ऐकली सगळ्यांनी. ओके. आणि मग आता त्यानंतर ते क्षमा असावी, रामानंद सार्वभौम भट्टाचार्य यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांच्याशी वादविवाद केला. आणि मग तेही मायावादी होते, त्यांना त्यांनी जे आहे तर ते वादविवादामध्ये पराजित केला आणि मग ते त्यांना शरण आले. ही लीला आपण ऐकली आहे. आणि मग काय झालं पुढे बघ की मग ते आता त्यांच्याशी भेट घेऊन दक्षिण भारताच्या यात्रेला निघाले. मग दक्षिण भारताची यात्रा त्यांची सुरू झाली. आता त्यांनी दक्षिण भारताची यात्रा का सुरू केली ह्याचं पण मी कारण सांगितलं होतं की हे जे चैतन्य आहे, हे जे पुरी तीर्थ असं नाव जे लावतात आपल्या संन्यासी मायावादी, तर ते जे असतात तर ते आणि जे चैतन्य नावाची पदवी धारण करतात, तर असे जे असतात तर ते दक्षिण भागामध्ये म्हणजे भारताच्या दक्षिण भागामध्ये आणि शृंगेरी वगैरे ह्या भागामध्ये ते प्रचार प्रसारार्थ भ्रमण करत असतात किंवा इकडं राहत असतात. मग आधीचे जे त्यांचे गुरु आहेत ते ईश्वरपुरी,
हा, आणि आताचे जे होते ते केशव भारती. मग पुरी भारती म्हणजे हे जे आहेत, पण ते पुरी जे ईश्वरपुरी होते तर ते काही मायावादी संन्यासी नव्हते, ते वैष्णव संन्यासीच होते. आणि जे दुसरे होते ते केशव भारती हे मायावादी संन्यासी होते. पण जे पुरी भारती असं जे लावतात पाठीमागे, म्हणजे जे उपाधी लावतात, आणि जे ब्रह्मचारी स्तरावर चैतन्य ही उपाधी ज्यांना असते, तर ते सगळे इकडे राहतात. तर आता दोन्ही पद्धतीने त्यांनी त्याचा लाभ करून घेतला. म्हणजे त्या मायावादी संन्यासींचं पण मी अनुयायी म्हणून त्याला जिथे तिथे मायावादींच्या समोर जावं लागलं, आणि प्रचार प्रसाराचं खूप मोठं म्हणजे जे आहे म्हणजे भूमिका त्या माध्यमातून त्यांना मांडता पण आली. आणि दुसरं म्हणजे की भगवान जे आहेत तर त्यांच्या ज्या लीला आहेत तर त्या साधारण उत्तरेत भरपूर आहेत, पण दक्षिणेमध्ये भगवानांच्या लीला ज्या आहेत तर त्या तुलनेमध्ये किंवा त्यांची भ्रमती अशा आख्यायिका कमी आहेत. मग भगवानांना कसं की सगळीकडच्या आपल्या भक्तांचा जाऊन उद्धार करायचा असतो, म्हणजे भगवान कधी पक्षपात करत नाहीत, म्हणून त्यांनी काय केलं, दक्षिणेतून उत्तरेपर्यंत प्रवास केला. मग आता त्यांनी काय केलं की कुर्म क्षेत्र म्हणून एक ठिकाण आहे. तर तिथं जाऊन त्यांनी वासुदेव नावाच्या एक ब्राह्मण आहेत तर त्याचा उद्धार केला. म्हणजे कुर्मक्षेत्राला भेट दिल्यावर मग त्यांनी जीएड नरसिंह नावाचं एक दक्षिण भारतातलं मंदिर आहे. नरसिंह भगवानचे असे 9 मंदिर आहेत बरे का, नवनरसिंह असं म्हणतात, तर त्यातलं जीएड नरसिंह आहे, तर त्या मंदिराला भेट दिली. आता अनेक मंदिरांना भेटी दिल्यात आणि त्यांनी अनेक ब्राह्मण किंवा इतर सगळ्या म्हणजे लोकांचे, म्हणजे असे त्यांच्या संपर्कात जे आले वेगवेगळ्या वर्णाचे लोक, तर त्यांचा त्यांनी उद्धार केलाय. आता तिथं गोदावरीच्या तीरावर त्यांना रामानंद राय भेटायला आले. रामानंद राय जे होते ते प्रतापरुद्र महाराजांच्या जे होते तर ते सेवेमध्ये होते, सरकारी सेवेमध्ये होते. आणि तिथे येऊन त्यांची भेट झाली, मग तिथं त्यांचं चर्चा झाली. मग त्यावेळेला त्यांनी त्यांना सांगितलं की आता ते जेव्हा जगन्नाथपुरीला येतील तेव्हा तुम्ही काय करा, स्वेच्छानिवृत्ती घ्या आणि जगन्नाथपुरीला या, आणि तिथे आपण दोघे मिळून दर्शनावरती चर्चा करू. मग जेव्हा जगन्नाथपुरीला नंतर जातात यात्रा संपून चैतन्य महाप्रभू, तर त्यावेळेला रामानंद राय प्रतापरुद्धांच्या सेवेतनं मुक्ती घेतात. आणि ते काय करतात, जगन्नाथपुरीला येऊन राहतात आणि तिथे दिवस रात्र श्रीकृष्णांच्या लीलाविषयी त्यांची चर्चा व्हायची. अशा पद्धतीनं महाप्रभूंच्या सानिध्यात त्यांनी आपला जो म्हणजे सेवाभाव आहे तर तो व्यक्त केला आणि त्यांच्या सेवेमध्ये ते राहिले. मग आता त्यानंतर पुढे ते तिरुमल तिरुपती या देवस्थानला गेले. मग तिथे खूप दिव्य नावाचा त्यांनी प्रचार प्रसार केला. म्हणजे व्यंकटाचल नावाचा पर्वत आहे, किंवा तिरुमला पर्वत आहे, आणि तिथे बालाजीचं सुंदर मंदिर आहे. आणि मग तिथं म्हणजे तिथं त्या बालाजीच्या मंदिरात पण ते गेले. आणि त्याचबरोबर तिथं व्यंकटाचल म्हणजेच त्याला तिरुपती आपण म्हणतो, तर तिथे म्हणजे जे आहे म्हणजे चित्तूर जिल्ह्यात आहे, तर तिथे एक रामचंद्रांची मूर्ती असलेलं पण सुंदर मंदिर आहे, तर त्याला पण त्यांनी भेट दिली. मग आता तिरुमलाचं दर्शन घेतल्यावर त्यांनी काय केलं, तिथे काही पाखंडी नास्तिक लोक होते. तर त्यांचं म्हणजे जे आहे ते दमन केलं, म्हणजे त्यांना भगवत महिमा सांगितला त्यांनी. संकीर्तन त्यांच्या समोर केलं, भगवान महिमा सांगितला, आणि भगवान आहेत ते, त्यांच्या वाणीमध्ये इतकं म्हणजे बल होतं की असे सगळे लोक जे होते तर त्यांना शरण यायचे, आणि त्यांचं जे आहे ते दमन केलं आणि ते त्यांचे भक्त बनले. मग आता अहोबलम नावाचं नरसिंह भगवानचं कर्नूल जिल्ह्यामध्ये म्हणजे दक्षिणेतच जे आहे तर ते स्थान आहे. तर ते अहोबलम म्हणजे काय आहे, तर तिथं किंवा अहोबिलम असं पण म्हणतात. तर तिथे काय आहे, तर भगवान जे नरसिंहदेव आहेत तर ते ज्या खांबातून प्रकट झाले ना, हिरण्यकशिपूच्या जो महाल होता तर तिथला जो स्तंभ किंवा खांब होता, तर ज्याच्यावर त्यांनी लाथ मारली आणि ज्याच्यातून प्रकट झाले, म्हणजे हिरण्यकशिपूने लाथ मारल्यावर ते प्रकट झाले, तर तो अजूनही तिथे आहे. आणि तिथे उंच असं कड्यावर आहे, तिथे अजूनही लोक दर्शनाला जातात आणि त्याचे संदर्भ मिळतात. तर असं ते अहोबिलम आहे, अहोबिल असं म्हणतात त्याला. दक्षिण उच्चार वेगवेगळे आहेत, पण अहोबिलम असं म्हणतात त्याला आत्ताच्या प्रचलित ह्याच्या नावानुसार. तर तिथे ते मंदिर आहे. मग ते खूप लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. मग त्याच्या आजूबाजूलाही 8-9 मंदिर आहेत, त्यापैकी जीएड नरसिंह एक आहे. तर हे नवनरसिंह असं त्यांना म्हटलं जातं.
मग आता चैतन्य महाप्रभूंनी त्यानंतर कावेरी नदीच्या तटावर आले, म्हणजे गोदावरीच्या तटावरून कावेरी नदीच्या तटावर आले. मग तिथे त्यांनी काय पाहिलं, हे दक्षिणेत सुरू आहे त्यांचं भ्रमण, आता सगळ्यांनी लक्षात घ्या. तर आपण सगळ्यांनी मानस सरोवर भगवान तिथे गेलेत असं भाव ठेवूया सगळ्यांनी, म्हणजे भगवानांनी कशी यात्रा केली चैतन्य महाप्रभूंनी, तशी आपली पण मानस यात्रा आपण हे ऐकत ऐकत करूया. तर मग तिथे कावेरी नदीचं सुंदर असं छान किनारा होता, तिथे गेले. मग तिथे श्रीरंगम म्हणून खूप छान मंदिर आहे, म्हणजे आपली जी यात्रा आता जाणार आहे ना श्रीरंगमला, तर ते तिथे जाऊन भगवान जे आहेत तर त्यांनी तिथल्या मंदिराला भेट दिली. म्हणजे तिथे रंगस्वामी किंवा रंगनाथ स्वामी म्हणजेच कोण, भगवान श्रीकृष्णांचंच ते रूप आहे. मग तिथे त्यांना त्या नावाने ओळखलं जातं. तर तिथं त्यांनी रंगनाथ स्वामीचं दर्शन घेतलं. आणि ते अत्यंत भगवत प्रेमामध्ये एकदम म्हणजे त्या आवेशामध्ये होते, कारण भगवान जे आहेत ते राधाराणीच्या भावामध्ये आहेत. मग त्या रंगनाथांचं दर्शन घेतल्यावर ते भावविभोर झाले. मग आता त्यांनी काय केलं, वर्षा ऋतूतले 4 महिने होते ते त्रिमल्ल भट्ट नावाचे एक होते. श्रीरंगम मध्ये एक ब्राह्मण होते, तर त्यांच्याकडे ते राहिले. म्हणजे पूर्वी कसं अतिथी ब्राह्मणांच्या घरी जाऊन राहत असत, असे संन्यासी जे असत ते ब्राह्मण वर्णाच्या लोकांच्या घरी जाऊन राहत असत. मग आता त्रिमल्ल भट्ट हे वैष्णव संप्रदायाचे होते, आणि त्यामुळे ते अतिशय विद्वान आणि भगवानांचे खूप थोर असे भक्त होते. आणि चैतन्य महाप्रभूंना त्यांनी पाहिलं तेव्हा म्हणजे त्यांना खूप आनंद झाला, त्याचं आश्चर्य पण वाटायचं, म्हणजे त्यांना त्यांच्यामधलं म्हणजे एक दैवी सामर्थ्य आहे, तर त्याचा अनुभव व्हायचा. आणि भगवान कसे सामान्यांमध्येच राहायचे, जनसामान्यामध्ये. त्यांनी आपलं भगवान पद कधीही सर्वांसमोर किंवा भगवानाचं रूप कधी प्रकट नाही केलं. म्हणजे इतर सगळं सर्व युगामध्ये भगवान यांनी आपलं भगवान स्वरूप आहे ते प्रकट केले, सत्ययुगामध्ये, नंतर त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये. पण ह्याचा संदर्भ 12व्या जो आहे स्कंद त्याच्यामध्ये येतो. तर पण त्यांनी आपलं जे भगवान स्वरूप आहे ते कलियुगामध्ये प्रकट नाही केले. तर ह्यामागे कारण काय आहे, तर कलियुगामध्ये असे अनेक ढोंगी आणि मी स्वतःला भगवान आहे असे प्रस्तुत करणारे पाखंडी लोक येतील. मग तेव्हा म्हणजे ह्या पाखंडी लोकांचा, ढोंगी लोकांचं म्हणजे स्तोम आहे ते माजवलं जाऊ नये. तर ह्यासाठी त्यांनी काय केले, स्वतःला नेहमी एक म्हणजे संन्यासी आहेत ते आणि भक्त म्हणून प्रस्तुत केले पहा. म्हणजे त्यांना जर कोणी तुम्ही विष्णू आहात, तुम्ही श्रीकृष्ण आहात म्हटलं, तर ते लगेच कानावर हात ठेवायचे, नाही नाही मी काही भगवान नाही, भगवान तिकडे मंदिरात आहे असं सांगायचे. तर अशा पद्धतीने त्यांनी कार्य केले. आणि ह्यामागे पण त्यांची योजना काय होती, की कलियुगातले लोक जे आहेत तर ते कसे आहेत, कलीचे चेलेच बनलेले आहेत. आणि त्यामध्ये ते काय करतील, की अशा पद्धतीचं स्वतःलाच प्रस्तुत करतील, मीच भगवान आहे आणि मीच त्यांचा अवतार आहे, मीच अवतारी पुरुष आहे. आणि ह्यासाठी त्यांनी स्वतःला कलियुगामध्ये कधीही, भगवान जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या रूपात अवतार घेतात ना 28व्या युगामध्ये, आणि त्यातल्याही कलियुगाच्या सुरुवातीच्या काळामध्ये, आणि जेव्हा 7वं मन्वंतर संपतं तेव्हा ते घेतात, तर त्यावेळेला कधी ते स्वतःला म्हणजे भगवान स्वतः मी आहे अशा पद्धतीनं कधीच प्रस्तुत करत नाही. त्यांचे जे स्तरावरती शुद्ध होता, तर त्यांच्या समोर त्यांनी लीला केल्या, विविध लीला करून आपलं रूप प्रकट केलंय. जसं त्यांनी सार्वभौम भट्टाचार्यांना षडभुजा रूप दाखवलं. स्थानी म्हणजे जाणाऱ्या किंवा तीर्थाटन करणाऱ्या ब्राह्मणाला त्यांनी आपलं म्हणजे जे आहे ते अष्टभुजा रूप असं सगळं, म्हणजे एका हातामध्ये लोण्याचं म्हणजे एक वाटी, एका हातामध्ये लोणी खातोय, 2 हातामध्ये बासरी वाजवतोय असं. त्यानंतर धनुष्यबाण, म्हणजे 2 हातामध्ये, म्हणजे एका हातात धनुष्य, एका हातात बाण. त्यानंतर एका हातामध्ये दंडकमंडलू, आणि एका हातामध्ये एक जे हात आहेत म्हणजे एक जे काय म्हणतो, एक हात नाही 4 हात, तर त्याच्यामध्ये शंख, त्यानंतर पुष्प, त्यानंतर चक्र आणि गदा, असं ते अष्टभुजा रूप त्यांनी दाखवलं होतं. तर असे विविध रूपात त्यांनी जे आहेत तर ते दर्शन दिलं होतं. अद्वैताचार्यांना त्यांनी विविध रूपात दर्शन दिलं होतं. म्हणजे त्यांचं विश्वरूप, त्यानंतर त्यांचं जे आहे ते 4 हातांचं जे रूप आहे चतुर्भुज विष्णू रूप, त्यानंतर विभुज रूप, त्यानंतर बलरामजींच्या स्वरूपात दर्शन दिलं होतं, त्यांचं सोन्याचं नांगर आणि तसं बऱ्याच भक्तांना त्यांनी दर्शन दिलं. पण त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे स्वतःला प्रस्थापित नाही केलं की मी भगवान आहे. हा भाग सगळ्यांनी आपण समजून घेऊया. मग आता चैतन्य महाप्रभूंनी चातुर्मास तिथे त्यांच्या घरात राहून तिथं संकीर्तन, नृत्य, गायन असं सगळं आपल्या भक्तांसोबत केलं. मग चातुर्मास संपल्यानंतर महाप्रभूंनी दक्षिण भारतातला पुढचा प्रवास सुरू केला. मग तिथे परमानंद पुरीशी त्यांची भेट झाली. परमानंद पुरींचं तर त्यांच्या जीवनामध्ये फार महत्व आहे, पुढच्या लीलामध्ये आपल्याला लक्षात येईल. मग कृष्णदास नावाचा त्यांच्याबरोबर एक सहाय्यक दिला होता, त्यांना एकट्याला पाठवायला नको म्हणून नित्यानंद प्रभूंनी एक सहाय्यक दिला होता, आणि तो त्यांचा निजी सहाय्यक होता. आणि
भक्ती करणारा खूप जवळचा असा सहाय्यक होता बरं का. पण झालं काय, म्हणजे पहा ह्या लीलेतून आपण काय शिकायचं ते आपण समजून घेणार आहोत. तर तिथे भट्टथारी नावाची लोक आहेत, म्हणजे जे लोक असतात, म्हणजे तो जो भाग आहे दक्षिणेतला, तर तिथं भट्टधारी नावाचे पुरोहित समाजाचे लोक आहेत. ब्राह्मणच आहेत, ते ब्राह्मण वर्ग आहे. तर भट्टधारी लोक असं त्यांना म्हणतात. किंवा भट्टमारी पण म्हणतात त्यांना. अपभ्रंश आहे त्याचा. तर त्या लोकांना मंत्र तंत्र असं खूप येतं. कोणाला अचानक म्हणजे मनुष्याचा मृत्यू घडवून आणायचा, कोणाला संपूर्ण असं नियंत्रणात आणायचं, वशीकरण म्हणतात ना तसं, कोणाला पूर्णपणे उद्ध्वस्त करायच्या अशा तांत्रिक रूपाच्या कला त्यांना येतात. आता हे तंत्रविद्या आहे. म्हणजे तंत्र सुद्धा कसं आहे, हे जे आहे तर ते भगवान शिवांनी ही तंत्रविद्या जी आहे तर ते जी आहे तर ती माता पार्वतींच्या समोर ती कथन केलेली आहे. पण त्या तंत्रविद्येचा आपल्या निजी जीवनामध्ये, निजी भौतिक जीवनामध्ये जर उपयोग, म्हणजे ती उपयोगात आणली, हं, तर तो जो आहे तर तो अपराध आहे. कारण किंवा ती तंत्रविद्या आपल्या निजी भौतिक जीवनातल्या लाभांसाठी उपयोगात आणणं म्हणजे भगवान यांच्या चरणी केला तो अपराध तर आहेच, पण त्याचबरोबर तो दुरुपयोग आहे भगवत ज्ञानाचा. तर त्या कशासाठी असतात हे सगळे तंत्रविद्या किंवा हे सगळं, तर पूर्वी आपण पाहिले की जे ऋषीमुनी होते ते यज्ञ करायचे. म्हणजे जे यज्ञ जेव्हा युगधर्म होता, तर त्यावेळेला यज्ञ करायचे, म्हणजे यज्ञामध्ये आहुती द्यायचे. ओके नाही. तर त्रेतायुगाचा तो युगधर्म होता. मग त्यावेळेला आपण पाहिलं की तिथल्या वनामधून अरण्यामधून ऋषीमुनी यज्ञ करायचे, तेव्हा यज्ञात बाधा आणत असत. विविध असुर राक्षस असत, ते आपण रामायणाच्या कथामध्ये ऐकलंय. ओके नाही. मग त्यावेळेला श्रीरामांच्या मदतीने काय केलं, की त्यांना घेऊन गेले होते विश्वामित्र ऋषी, आणि ते म्हणजे ते सुरुवातीला त्यांनी काय केलं, त्यांच्या माध्यमातून ते जे अरण्यामध्ये जे कोणी असे वनामध्ये अडथळे आणतात यज्ञामध्ये, त्या असुरांना त्यांनी मारून टाकलं होतं. तर अशा पद्धतीची जी आहे तर म्हणजे ही लीला आपण रामायणातली म्हणजे आठवून पाहूया किंवा स्मरण करूया. मग असंच अगदी यज्ञात अडथळे आणायचे म्हणून मंत्र किंवा काही तंत्र मधल्या गोष्टींचा उपयोग करून आध्यात्मिक जीवनातले अडथळे दूर करण्यासाठी उच्च स्तरावरचे ऋषी मुनी म्हणजे असे जे आहेत ना, तर ते याचा उपयोग करत असत, आणि आवश्यक तितका जितका जो आवश्यक आहे म्हणजे मंत्रविद्या आहे किंवा पण आपण हे पाहतो की कलियुगामध्ये म्हणजे असे जे भ्रष्ट ब्राह्मण एवढ्यासाठीच म्हणायचं की ब्राह्मण वर्णाचं जे कार्य आहे तर त्यांनी केलं नाही, तर ते म्हणजे द्विजबंधू किंवा भ्रष्ट ब्राह्मण, भ्रष्ट हा शब्द त्यासाठी वापरला जातो खरं तर. तर द्विजबंधू असा शब्द वापरला जातो, म्हणजे ते त्यांच्या कार्य ब्राह्मण वर्णाप्रमाणे नसतं. तर असे जे लोक असतात तर मग त्यांना पुरोहित, म्हणजे ते आता पौरोहित्य करणारे पण काही ब्राह्मणांचा वर्ग असतो, तर ते त्यांना भट्टथारी किंवा भट्ट मारी असं म्हणतात. तर ह्या लोकांनी हे तंत्र अवलंबलं होतं. त्यांच्या आहारी गेला होता हा कृष्णदास नावाचा त्यांचा जो प्रिय सहाय्यक आहे. हा आणि ती तो तुम्हाला मी एकदा सांगितलं ती नाहीये तुम्हाला असं हा, मराठीत तसं समजलं का काकी मी काय म्हणलो बोल हरे कृष्ण. ती नाहीये. मग त्याची म्यूट करून टाका ना त्यांना. हरे कृष्ण. तर मग आता तो त्यांच्या आहारी गेल्यामुळे काय झालं की त्यांनी त्याला संभ्रमातच टाकलं, त्यांचं तत्वज्ञान सांगून. आणि तो सारखा त्यांच्याकडेच जायचा, आणि खूप चुका केल्या त्यांनी. मग चैतन्य महाप्रभूंनी त्याला पुन्हा पूर्वपथावर आणलं. आणखी मग कृष्णदासाला त्या सगळ्यांच्या बंधनातून त्यांनी मुक्त केलं. आणि मग असे जे म्हणजे जो कृष्णदास आहेत ते पण पुन्हा चांगले भक्त बनले. हा कृष्णदास भक्त वेगळा आहे हा. आणि कृष्णराज कविराज गोस्वामी हे वेगळे भक्त आहेत, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. जे चैतन्य चरितामृताचे म्हणजे लेखक आहेत किंवा हे सगळे आहेत, हे कृष्णराज कविराज हे उच्च कोटीचे थोर भक्त आहेत भगवान यांचे. आणि निजी सहायकांपैकी एक हे पण होते. महत्वाचे निजी जवळचे भक्तांपैकी हे पण एक होते. आणि हे कृष्णराज नावाचे भक्त होते, ते पण निजी सहाय्यक होते दक्षिण भारतातल्या यात्रेमध्ये त्यांच्यासोबत नित्यानंद प्रभूंनी दिलेले. तर हा भाग आपण लक्षात घेऊया. मग आता चैतन्य महाप्रभूंना म्हणून पतित पावन म्हटलं जातं. तर आपण सकाळी गुरु आरतीच्या वेळी चैतन्य महाप्रभूंची आधी आरती होते पहा, तर उद्या ऐकूया सगळ्यांनी किंवा बऱ्याच जणांनी ऐकलं पण असेल. तर त्यामध्ये वाक्य येतं पहा, की पतित पावन हेतू तव अवतारा, है ना, असं लक्षात येत असेल तर पहा. पतित पावन हेतू तव अवतारा, भस्म पतित प्रभु न पाइबे यारा,
असं एक येतं पहा, सगळ्यांना लक्षात येत असेल तर मी गाऊन दाखवलं तेवढ्यासाठी. तर भगवान जे आहेत तर त्यांना अशा पद्धतीने जे आहे ते पतित पावन यासाठी म्हटलं जातं की आपल्यासारखे पतित लोकांचा उद्धार करणारे, म्हणजे आपण कितीही म्हणजे काय म्हणतो कुसंग करू किंवा कितीही म्हणजे दुर्वर्तन करू किंवा दुर्व्यवहार करू, तर आपल्याला पुन्हा भक्ती मार्गावर आणणारे असे आपले इतके दयाळू कृपाळू असे चैतन्य महाप्रभू आहेत. चैतन्य महाप्रभू की जय. मग आता त्यानंतर चैतन्य महाप्रभूंची श्रीरंगपुरी नावाचे तिथे ब्राह्मण होते, त्यांच्याशी भेट झाली बरं का. मग त्यांना म्हणजे त्यांच्याशी भेटल्यानंतर तिथे एक रामदास नावाचे भक्त आले. आता त्यांची पण कथा खूप छान आहे. तर ते रामदास नावाचे जे भक्त होते ना, तर ते रोज ना रुदन करायचे, क्रंदन करायचे. त्यांना फार वाईट वाटायचं. हम्म आणि ते रामांचे भक्त होते, श्रीरामांचे भक्त होते. तर त्यांना असं वाटायचं की हे सीतामय्या ज्या आहेत तर यांना तिकडे रावणाने म्हणजे त्यांचं अपहरण करून घेऊन गेले आणि मग श्रीराम काय लवकर जात नाहीयेत त्यांना न्यायला. तर ह्या भावामध्ये ते भाव विभोर असायचे आणि खूप क्रंदन करायचे आणि खूप रडायचे. म्हणजे भावावस्था कशा असतात पहा. तर मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना समजावून पाहिलं की असं नाहीये, तुम्ही काळजी करू नका, श्रीराम त्यांना सोडवून घेऊन येणार आहेत. अशा पद्धतीने ते समजावून सांगायचे त्यांना बरं का. मग त्यांचं काही समाधानच व्हायचं नाही. मग आता त्यांच्यासाठी त्यांनी काय लीला केली की तिथे जवळच्या मंदिरातून त्यांना रामायणाचे संदर्भ मिळाले. म्हणजे रामायणाचे जे संदर्भ आहेत तर ते त्यांना मिळाले. आणि ते त्यांनी ताडपत्रावर पूर्वी लिहिलेले असायचे ना, तर वेगवेगळ्या पुराणातले संदर्भ त्यांना मिळाले. मग त्यानुसार त्यांनी काय केलं, ते जे रामदास नावाचे जे ब्राह्मण होते तर त्यांचं असं नेहमी त्यांच्या समोर क्रंदन चालू असायचं. आणि मग आता काही केलं, ते काही क्रंदन थांबायचं नाही, रोज त्यांची भेट व्हायची. आणि मग आता त्यांनी काय केलं, कूर्म पुराणातले तिथून जवळच्या मंदिरात त्यांना जे आहेत तर ते त्याचे संदर्भ मिळाले आणि त्याच्यात असा उल्लेख होता. कूर्म पुराणामध्ये आजही उल्लेख पाहायला मिळतो बरं का. तर त्या उल्लेखानुसार जेव्हा म्हणजे सीतामय्यांचं अपहरण केलं रावणाने, त्यावेळेला त्या छाया सीतामय्या होत्या. त्वरित सीतामय्या यांना अग्निदेव घेऊन गेले आपल्यासोबत. ठीक आहे. आणि म्हणजे ज्या साक्षात जगदलक्ष्मी आहेत, तिचं रूप आहे, तर त्या सीतामाई ज्या आहेत तर त्यांना अग्निदेव जे आहेत तर ते आपल्यासोबत त्वरित घेऊन गेले. आणि मग छाया सीतामय्या आहेत त्या तिथे उपस्थित होत्या. आणि मग छाया सीतामय्या आहेत त्यांचं रावणाने अपहरण केलं. आणि मग जेव्हा रावणाने अपहरण केलं त्यानंतर त्या लीलेमधून म्हणजे जेव्हा रामाने युद्ध जिंकलं त्यानंतर ज्या छाया सीतामय्या आहेत त्यांनी अग्निपरीक्षा देण्यासाठी अग्नीत प्रवेश केला. म्हणजे अग्निपरीक्षा ही लीला होती प्रत्यक्षात. खर तर सीतामय्या ज्या आहेत त्या साक्षात त्यातून प्रकट होणार होत्या. मग त्यांनी काय केलं की त्या अग्नीमध्ये छाया सीतामय्या ज्या आहेत तर त्यांनी प्रवेश केला. आणि त्यावेळेला तिथून अग्निदेवांच्याकडे त्या सुखरूप होत्या. ज्या प्रत्यक्ष सीतामय्या आहेत त्या, तर त्या मग प्रकट झाल्या. तर अशी ती खरं तर लीला आहे. तर त्याचा खूप लौकिक जीवनामध्ये पण खूप म्हणजे त्याला खूप वेगळं वळण देऊन ऐकवली जाते कथा. तर हे सगळं खूप चुकीचं आहे. तर प्रत्यक्ष ही कथा आहे. आणि मग हे सगळं त्यांनी समजावलं. आणि मग रामदासचं दुःखी कष्टी असायचे ते, मग ते त्यांचं दुःख सगळं दूर झालं, त्यांच्या दुःखाचं निराकरण झालं. आणि मग ते खूप आनंदी राहायचे की नाही नाही आता सीतामय्यांची मला काळजी करायची गरज नाही अशा पद्धतीने. आणि साक्षात म्हणजे सीतामय्यांचे म्हणजे जे श्रीरामचंद्रच प्रत्यक्ष तिथे उपस्थित आहेत. पण तरी देखील भगवान जे आहेत म्हणजे तर स्वतः उपस्थित असून सुद्धा भगवानांचे भक्त होते ते अपार दुःखी कष्टी होते. मग त्यांचं जे दुःख आहे ते पाहवलं नाही चैतन्य महाप्रभूंना आणि त्यांनी त्यासाठी ही लीला घडवली. मग कुर्मपुराणाचा उल्लेख असलेला मंदिर जिथं मंदिरात संदर्भ ग्रंथ आहे तर तो त्यांनी त्यांच्यासमोर प्रस्तुत केला आणि त्यांच्या दुःखाचं निराकरण केलं. मग असे कृपाळू, असे दयाळू, आपले एकदम परम दयाळू असे चैतन्य महाप्रभू आहेत. मग आता त्यांची पुन्हा भेट झाली तत्ववादी वर्गाशी. तत्ववादी जे लोक असतात ना तर ते
म्हणजे जे वैष्णव आहेत तर त्यामधले आपण म्हणू की गौण श्रेणीचे वैष्णव म्हणून स्वतःला प्रस्तुत करतात. म्हणजे एक वैष्णव समाज जो आहे, गौडीय वैष्णव जे आहेत किंवा वैष्णव म्हणून स्वतःला प्रस्तुत करतात, हे ह्यांच्यापेक्षा थोडेसे गौण. आणि मग तत्ववादी आहेत ते मध्वाचार्यांचा जो संप्रदाय आहे ना, वैष्णव संप्रदाय, तर त्या संप्रदायाशी संबंध थोडेसे आहेत. पण त्यांचा व्यवहार फार काटेकोर असतो, म्हणजे साधनेतला व्यवहार जो असतो तो. आणि ते वैष्णव तत्वाहून थोडेसे वेगळे आहेत. तर ते कसे वेगळे आहेत तर थोडस मी थोडक्यात सांगेन की तत्ववादी किंवा हे जे असतात ना, ते फक्त श्रीकृष्णांना पूर्ण पुरुषोत्तम भगवान मानून त्यांची पूजा करतात. तर आपण आता पाहिलं असेल की द्वापार युगामध्ये जेव्हा राधा आणि कृष्ण, म्हणजे जे राधाराणी आणि म्हणजे जे आपले श्रीमती राधाराणी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या ज्या लीला आहेत, तर त्या जेव्हा म्हणजे झाल्या, तर त्याच्या आधी म्हणजे द्वापाराच्या पूर्वीपर्यंत जे आहे, तर भगवान ज्यांचं आपण अनेक जुन्या मंदिरामध्ये पाहिलं असेल किंवा आपल्याकडे पण असतात पहा मूर्ती, तर गोपालक रूप पाहतो पहा, म्हणजे गाय आणि पाठीमागे गाय आणि बासरी वादन करणारे भगवान. तर फक्त भगवान यांनाच मानणारा एक वर्ग आहे. तर साधारण असे सगळे जे आहेत ना तत्ववादी ह्या याच्यात येतात. आणि काही जे आहेत ना, तर ते रामानंदी म्हणून आहेत, ते भगवान श्रीरामांचं रूप आहे ना, तर त्याला मानणार आहे. ते राधाकृष्ण नाही, राधा राणींचं जे रूप आहे, तर भगवान म्हणजे यांच्याच शक्तीचं ते प्राकट्य आहे असं न मानणारे पण लोक आहेत. मग ते फक्त भगवान यांचं म्हणजे विष्णू तत्वामध्ये, कृष्ण तत्वामध्ये, गोपाल रूपामध्ये जे आहे तर ते उपासना करतात. म्हणजे मग मध्वाचार्यांचं जे आहे तर ते जे शिकवण आहे तर त्या शिकवणीशी थोडीफार मिळती जुळती तत्ववाद्यांची असते, पण मध्वाचार्यांनी पण युगुल साधनाच सांगितली. त्यामुळं पण त्यामध्ये पण कसं आहे, भगवान श्रीकृष्णांच्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांच्या लीला ज्या आहेत तर त्यांचं महत्व जास्त आहे. अशा पद्धतीचं जे आहे तर ते त्यांचं जे आहे ते तत्वज्ञान आहे. पण त्यांनी द्वैत सिद्धांतच मांडला मध्वाचार्यांनी, म्हणजे भगवान आणि आपण जे आहेत ते भिन्न आहोत जीव म्हणून. त्यांनी द्वैताचाच त्यांनी प्रचार केला. मग त्यानंतरचे म्हणजे म्हणजे हे जे आहे तर म्हणजे त्यानंतर पुढचा भाग येतो की वैष्णव परंपरा, की आपण चैतन्य महाप्रभूंच्यामुळं गौडीय वैष्णव परंपरेमध्ये जे आहोत, तर गौडीय वैष्णव मध्ये युगुल साधण्याचं महत्व आहे. म्हणजे राधा आणि कृष्ण, म्हणजे श्रीमती राधाराणी आणि भगवान श्रीकृष्ण यांची आपण भक्तिमय प्रेममय सेवा करत असतो. तर ही सर्वोत्कृष्ट आणि सर्वश्रेष्ठ साधना आहे. हा आपण भाग लक्षात घेऊया. म्हणजे मध्वाचार्यांच्या जाऊन आपण म्हणू की म्हणजे 800 वर्षापूर्वीचा त्यांचा काळ आहे आणि चैतन्य महाप्रभूंचा 500 वर्षापूर्वीचा काळ साधारण. तर म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन म्हणजे ह्या सगळ्या आचार्यांच्या कडून, म्हणजे जे वेगवेगळ्या 4 संप्रदायाचे आचार्य आहेत त्यांच्याकडून वेगवेगळे सिद्धांत घेऊन चैतन्य महाप्रभूंनी ही जी गौडीय परंपरा आहे त्यातले सिद्धांत जे आहेत ते स्थापित केलेले आहेत. मग आता ह्यांच्याशी त्यांची भेट झाली. अशा तत्ववादी जे ब्राह्मण होते, मठाधीश होते, रघुवर्य तीर्थ मध्वाचार्य म्हणून, तर त्यांच्याशी त्यांची भेट झाली. आणि त्यानंतर मग महाप्रभूंना अनंतदेव, पुरुषोत्तम, जनार्दन, पद्मनाभ, वासुदेव अशा वेगवेगळ्या विष्णू मंदिर आहेत तिथे त्रिवेंद्रमच्या आसपासच. पद्मनाभ मंदिर जे आहे ते त्रिवेंद्रमला आहे, मग ते प्रसिद्ध आहे. मग जनार्दन मंदिर आहे ते आणि ते मंदिर जे आहे तर ते तिथे साधारण त्रिवेंद्रम पासून 120 मैल अंतरावर, म्हणजे असे त्या आजूबाजूच्या ठिकाणातली मंदिर आहेत त्यांचे त्यांनी दर्शन घेतलं. मग आता एक महत्वाची लीला आहे की चैतन्य महाप्रभूंनी प्रसिद्ध असं सप्तताल नावाचे वृक्ष आहेत त्यांचा उद्धार केला. तर सप्तताल जे आहेत वृक्ष, तर यांचा उद्धार केला आणि त्याचबरोबर सेतुबंध म्हणजे जे रामेश्वर तीर्थ आहे तिथे जाऊन त्यांनी स्नान केलं, म्हणजे रामेश्वर शिव मंदिराचं त्यांनी दर्शन घेतलं. मग आता सप्तताल हे वृक्ष कसे आहेत, अत्यंत म्हणजे खूप असे प्राचीन वृक्ष आहेत आणि ते खूप अतिविशाल आहेत. आणि तिथे वाली आणि सुग्रीव या दोन भावांच्या मध्ये युद्ध झालं, म्हणजे त्रेतायुगातलं, म्हणजे त्याचं केवढं मोठं महत्व आहे पहा त्या वृक्षांचं. म्हणजे ते तेव्हापासून जे आहेत तर ते उपस्थित आहेत. आणि मग ते युद्ध चालू असताना रामचंद्रांनी काय केलं, सुग्रीवांचा पक्ष घेतला आणि मग ह्या वृक्षांपैकी या प्रसिद्ध वृक्षांपैकी एका वृक्षाच्या मागून, म्हणजे
एका वृक्षाच्या आड उभे राहून त्यांनी काय केलं, वालीला बाणाने छेदलं, म्हणजे वालीचा वध केला. मग ही लीला तिथे घडली म्हणून ते सप्तताल वृक्षांचं जाऊन दर्शन घेतात. मग चैतन्य महाप्रभूंनी दक्षिण भारताची जेव्हा यात्रा केली तेव्हा त्या वृक्षांना आलिंगन दिलं. म्हणजे ते भगवानांचे भक्तच होते वृक्ष, म्हणजे आता ते जीवात्मेच आहेत ना, त्यांना वृक्षयोनी मिळाली आहे. साधारण वृक्षयोनी कोणाला मिळते, तर ज्यांना अत्यंत कामवासना असते आणि ज्यांना कायम उघडं शरीर टाकून फिरायची असतं, फिरत असतात ते, अशा पद्धतीनं. तर असे जे जीवात्मे असतात त्यांना मग पुढच्या जन्मी काय मिळतं, वृक्षाचं शरीर मिळतं, की मग तू उन्हा पावसात सतत उघडाच राहा आणि तू सदैव म्हणजे तिथे म्हणजे जे कामवासना जे असतं म्हणजे वृक्षांना, म्हणजे काय, तर वृक्ष हे बहुप्रसव असतात, भरपूर फळं बीज तयार करतात. म्हणजे कामवासना जास्त असणाऱ्या व्यक्तींना वृक्षाच्या योनीला जावं लागतं. का तर मग अशा पद्धतीने वृक्ष, मग त्या वृक्षच्या रूपातले ते जीवात्मे होते, तर त्यांचा त्यांनी काय केला, उद्धार केला. त्यांनी काय केलं, त्यांना असं आलिंगन दिलं प्रत्येक वृक्षाला, आणि मग त्यांना वैकुंठातच स्थान मिळालं. म्हणजे पहा, भगवान जे आहेत ते किती दयाळू आणि कृपाळू आहेत. मग आता रामेश्वर तीर्थावर त्यांना एकदा कुर्मपुराण ऐकायची संधी मिळाली. मग त्यातल्या गोष्टींचं त्यांना हे प्रमाण सापडलं, की रावणाने अपहरण केलेली सीता जी आहे ती वास्तविक सीता नव्हती, तर केवळ छायारूप होती, जसं मी आता आपल्याला सांगितलं असं. आणि मग ते वाचून त्यांना आनंद झाला, आणि जसं मी सांगितलं की विप्र जो आहे, रामदास विप्र, तर तो दुःखी राहायचा ना, मग त्याचं त्यांनी सांत्वन केलं आणि त्याला त्याच्या दुःखातून बाहेर काढलं. मग आता पुढे जाऊन चैतन्य महाप्रभूंनी पूर्वीच्या काळी काही छापखाने नसायचे, तर लिखाण जे असायचं हातांनी लिखाण केलं जायचं भुर्च्या पत्रावर किंवा ताडपत्रावर. मग त्यांनी दोन ग्रंथ मिळवले, ब्रह्मसंहिता आणि कृष्ण कर्णामृत. आणि मग त्या दोन्ही प्रती आहेत त्या स्वतः सोबत घेतल्या, म्हणजे त्याचं हस्तलिखित लिखित मिळालं त्यांना. आणि मग मंदिराच्या अध्यक्षांची परवानगी घेऊन त्यांनी काय केलं, ते ग्रंथ आणले. मग हे जे ग्रंथ आणले चैतन्य महाप्रभूंनी, तर भक्ती सिद्धांत सरस्वती जे आहेत, म्हणजे आपले श्रील प्रभुपादांचे गुरु महाराज, तर त्यांनी ह्याच्यावरती टीका लिहिली आहे. म्हणजे टीका म्हणजे आपले विचार मांडलेले आहेत, तो ग्रंथ अभ्यासून त्याला टीका असं म्हटलं जातं. तर ह्या दोन्ही ग्रंथावर जी ब्रह्मसंहिता आपण वाचतो ती श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी लिहिली आहे. आणि त्याचबरोबर कृष्ण कर्णामृत याचं पण लिखाण जे आहे, म्हणजे त्याच्यावरची टीका, म्हणजे त्याच्यावरचं आपलं लिखाण, कारण ते संस्कृत भाषेत आहे, तर त्याच्यावरचं आपलं लिखाण जे आहे ते भक्ती सिद्धांत सरस्वतींनी केले. मग पुढे जाऊन जगन्नाथपुरीला पुन्हा चैतन्य महाप्रभू आले. मग त्यावेळेला जगन्नाथपुरीला आता जगन्नाथ भगवान यांच्या स्नानाचा काळ होता, म्हणजे त्याला अन्वसर असं म्हटलं जातं. म्हणजे काय, की त्यावेळेला भगवान जे आहेत तर ते म्हणजे स्नान करतात आपले, मग ती स्नान यात्रा संपन्न होते. त्या दिवशी भगवान यांना स्नान घातलं जातं. खूप सुंदर असतो सोहळा तो पुरीला. आपल्याला शक्य झालं तर त्या काळात आपण जाऊन ते दर्शन घ्यायला हरकत नाही, किंवा आपल्याला थेट प्रक्षेपण पण दाखवतात. मग जगन्नाथांच्या आता अनवसराच्या काळात काय होतं, ते स्नान यात्रा झाल्यानंतर अनवसराचा जो काळ असतो, तर म्हणजे त्यावेळेला म्हणजे स्नान होतं आणि त्यानंतर तो काळ सुरू होतो. मग तेव्हा भगवान जे आहेत त्या जे आहेत तर ते दर्शन नाही देत. म्हणजे थोडक्यात कसं, की भगवान यांचं दर्शन खुलं नसतं. मग त्यावेळेला भगवान आहेत ते थोडेसे अनवासराचा काळ, म्हणजे तो काळ म्हणजे स्नान यात्रेनंतर भगवानांचं स्वास्थ्य बिघडलंय असं सांगतात पुरोहित पुजारी. आणि मग त्यांना रोज त्यांच्या सेवेमध्ये त्यांना विश्रांती मिळावी म्हणजे त्यांना साधे कपडे, फळांचा रस, औषधांचे काढे अशा पद्धतीने त्यांना भोग जो आहे तर तो अर्पण केला जातो. आणि मग त्या काळानंतर म्हणजे त्यांचा थोडस सुधारणा पण केली जाते शरीरात, त्यांना नवयौवन असं म्हणतात. आणि तो काळ उलटला की पुन्हा दर्शन भगवानांचं खुलं केलं जातं, आणि मग जनतेसमोर येतात ते रथयात्रेमध्ये. मग अशा पद्धतीनं दर्शन ते त्यांचं खुलं केलं जातं. मग त्या काळात खूप विरहभाव जाणवल्यामुळं काय केलं, चैतन्य महाप्रभूंनी ठरवलं की आपण आता जे आहोत तर ते अलाला नाथ असं किंवा अलालनाथ असं नाव आहे त्याला, त्या नगरीचं. तर तिथे म्हणजे तिथून जवळच आहे. त्याला ब्रह्मगिरी पण म्हटलं जातं. जगन्नाथपुरीहून एक 14 मैल अंतरावर आहे. आणि तिथे अलवारनाथ सुद्धा म्हटलं जातं किंवा अलालनाथ असं म्हटलं जातं. काही जण अलालानाथ असं म्हणतात. तर वेगवेगळ्या नावांनी म्हणजे तिथल्या तिथल्या म्हणजे लोकांच्या उच्चारशास्त्रानुसार ते उच्चार करतात, काही अपभ्रंश असतात. तर त्या ठिकाणी ते गेले.
मग म्हणजे जगन्नाथपुरीला त्यांचं दर्शन नाही तर तिथे जगन्नाथचं मंदिर आहे तिथे दर्शन होतं मग जगन्नाथजींचं म्हणून तिथे जातात सगळे भक्त. मग तिथून पुन्हा भगवान जे आहेत तर ते तिथे म्हणजे खूप विरह भावात असे होते. मग तिथून भगवान यांना पुन्हा सगळ्या भक्तांनी मिळून युक्तीने हरिनाम म्हणजे इकडे पुन्हा ते जगन्नाथपुरीला घेऊन आले. आणि मग हे सगळे जे भक्त होते नित्यानंद प्रभू सगळे हे सगळे तिथे जमले होते. आणि मग हे सगळे मंडळी पश्चिम बंगालमधून प्रचारातून इकडे आली होती जगन्नाथपुरीला चैतन्य महाप्रभूंना भेटण्यासाठी. आणि मग त्यांनी युक्ती केली, त्यांनी तिथं हरिनाम संकीर्तन सुरू केलं. मग त्यांचं जे अत्यंत अस्वस्थ दुःखी कष्टी मन होतं, विरह व्याकुळ मन होतं, तर ते अत्यंत मन त्यांचं शांत झालं आणि स्थिर झालं. मग आता ही लीला जी आहे ह्याच्यातून आपण काय बोध घ्यायचा, तर भगवान जे आहेत तर ते कसे म्हणजे तीन गुणांच्या पलीकडे आहेत. ते सदैव शांत स्थिरच असतात. त्यांचं काही मन असं विवल होत नाही किंवा अशा पद्धतीनं ते दुःखी कष्टी होत नाहीत. तर ते स्वतःला प्रस्तुत करतात अशा पद्धतीने. राधाराणींचा भाव घेतलाय त्यांनी आणि त्यानुसार राधाराणी म्हणजे भगवत भक्त आहेत, सर्वश्रेष्ठ भक्त आहेत. मग त्यांच्या भावामध्ये ते स्वतःला प्रस्तुत करतात की भगवान यांच्या विना माझ्या जीवनात कशालाही महत्व नाही आणि कोणत्याही गोष्टीला महत्व नाही असं स्वतःला प्रस्तुत करतात की एखाद्या भक्ताचा भाव कसा असावा. आणि दुसरं म्हणजे काय की असा जो त्यांचा भाव आहे तर त्या भावामध्ये जेव्हा ते अत्यंत भगवत विरहामध्ये व्याकुळ असतात तर त्यावेळेला हरिनाम संकीर्तन म्हणजे हा हा जो आहे तर शुद्ध भक्तांच्या द्वारे किंवा भक्तांच्या संगतीत राहून केलं गेलेलं जे संकीर्तन आहे त्याद्वारेच आपलं अशांत मन आहे आपल्यासारख्या भक्तांचं ते शांत होऊ शकतं, समाधानी होऊ शकतं. आणि खऱ्या अर्थाने तिथे जे आहे तर ते आपल्याला सुख समाधान मिळू शकतं. म्हणजे काय की भगवानांचं कीर्तन जेव्हा करतो तिथे भगवान उपस्थित होतात प्रत्यक्ष. हरिनाम प्रभू आहेत ते. हरिनाम प्रभू तिथे उपस्थित होत असतात. त्यांचा संग आपण करतो, त्यांचा सहवास घेतो. म्हणजे तिथे भगवान उपस्थित असतात. तिथे सर्व काही कसं असतं, आनंदच असतं. तिथे सुख असतं, समाधान असतं, शांती असते. मग अशाच पद्धतीनं आपल्याला भगवत भक्तांच्या समोर येऊन सदैव कीर्तन करता आलं पाहिजे, संकीर्तन करता आलं पाहिजे. भगवत भक्तांसोबत येऊन कथा करता आली पाहिजे, हरिकथा झाली पाहिजे, हरिनाम आपण घेतलं पाहिजे. म्हणून आपण पहाटेच्या आरतीला सगळे एकत्र जमतो. मग तेव्हा पहाटेला ब्रह्मांडातले अनेक उच्च कोटीचे म्हणजे जे भगवान यांचे उच्च स्तरावरचे जे लोक आहेत तिथले भक्त सगळे सगळे जमत असतात. जिथं हरिकथा चालते, जिथं हरी आरती चालते, हरीचं पूजन होतं. तर इथे म्हणून पहा आपली जी भगवत आरती होते, मंगल आरती होते पहाटे, तर त्यावेळेला आपल्या सगळ्यांनी आपण पाहिलं असेल पण इतक्या बारकाव्याने पाहिलं नसेल तर उद्या पाहूया सगळ्यांनी मंगल आरतीमध्ये की आपण जेव्हा मंगल आरती आपले पुजारी जे आहेत आपल्या मंदिराचे करत असतात तर तेव्हा ते जेव्हा दाखवतात आरती सगळ्यांना तर म्हणजे सगळ्या म्हणजे क्रमाने दाखवली जाते सगळ्या अल्टर मधल्या आपल्या सगळ्या तत्वांना. तर त्यावेळेला ते काय करत असतात, श्रील प्रभुपदांना दाखवतात हे अशा म्हणजे जी आरती आहे ती जेव्हा दाखवतात. तुळशी आरती आपण बारकाईनं बघा म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल की जेव्हा उदबत्ती क्रमाने ते ओवाळलं जातं, उदबत्ती जी आहे तर ती जेव्हा दाखवतात तर त्याच वेळेला ती जी उदबत्ती आहे तर ती आजूबाजूच्या बाजूच्या इकडच्या स्त्रियांच्या बाजूला दाखवतात, परत पुरुषांच्या बाजूला दाखवतात ते पुजारी. आणि त्याचबरोबर श्रील प्रभुपादांचा अल्टर आहे त्या बाजूला दाखवतात. आरतीचं पण असं करतात, प्रत्येक वस्तू अशी दाखवतात का तर इथं अनेक वैष्णवींच्या मध्ये कोणी वैष्णवी भक्त असतील उच्च कोटीचे की जे आपल्याला सूक्ष्म स्तरावर म्हणजे ते उपस्थित असतात आपल्याला दिसत नाही. आणि वैष्णव भक्तांमध्ये पण असतील उच्च कोटीचे महात्मे तर त्यांना सुद्धा ती आरती मिळावी. आणि त्याचबरोबर श्रील प्रभुपादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आखून दिलेल्या निर्देशनानुसार आपण ते सर्व कृती करत आहोत हा त्यामागचा मतितार्थ असतो. आणि म्हणून तशी आरती म्हणजे जी आहे तर ती दाखवली जाते. प्रत्येक कृती अशी असते अल्टर मधली, सगळ्यांनी लक्षात घेऊया. तर म्हणजे अशा लोकांच्या समवेत अशा उच्च कोटीचे पुण्यात्मे सुद्धा आलेले असतात. मग अशा वैष्णवांच्या मंडळीमध्ये बसून आपण पहाटेचा नामजप करत असतो. मग त्याचं चैतन्य खूप वेगळं असतं, आपल्या सगळ्या अशुद्धी निघून जातात. आणि म्हणून हा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या समस्त वैष्णव कोटी वृंद आपल्याला आशीर्वाद मिळतात पहा. आणि मग सेवेमध्ये जे म्हणजे जे आपल्याला चैतन्य मिळतं किंवा सेवेच्या माध्यमातून
माध्यमातून आनंद मिळतो किंवा सेवेमध्ये बळ मिळतं, त्याचं कारण असतं सकाळच्या जो मंगल आरतीच्या कार्यक्रमामध्ये त्याचं रहस्य दडलेलं आहे. ते आपल्याला सगळ्या वैष्णवांचे, गुरु परंपरेतल्या सगळ्या आचार्यांचे, सगळ्या उच्च लोकातले जे कुणी पुण्यात्मे आहेत, शुद्ध भक्त आहेत, त्यांचे सगळ्यांचे ते सगळे जमलेले असतात. जिथं कुठं भगवानांची मंदिर आहेत, ती भूतलावरची वैकुंठ आहेत, तर त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. आणि म्हणून आपण ती कधीही न चुकेल असं आपले प्रयत्न असावेत पहा. म्हणजे ते जे आपल्याला बळ मिळेल, तर ते म्हणजे असंख्य म्हणजे युगांमध्ये आपल्याला जे मिळू शकलं नाही असं ते बळ असेल. आणि आपला उद्धार होईल ते, त्यासाठी आपण तसे प्रयत्न करायला हवे. आता हे वैष्णव संघाचं आणि वैष्णवांच्या म्हणजे संगतीत कथा, आरती किंवा संकीर्तन, कीर्तन करण्याचं महत्व आहे. तर आपण तसं सगळ्यांनी प्रयत्न करत राहू नेहमी. आणि चैतन्य महाप्रभूंच्या चरणी प्रार्थना करू की आम्हाला असाच वैष्णव संघ मिळत राहू दे. मग आता पुढे त्यांची भेट जी आहे तर ती गोदावरीच्या तीरावर रामानंद रायांशी झाली. मग आता रामानंद राय जे आहेत हरे ते कृष्ण माताजी, सॉरी टू इंटरप्ट. नाही नाही, होऊ दे. मी फक्त मीटिंगचं रिमाइंड करून ठेवलं, त्याप्रमाणे तुम्ही मॅनेज करा. आज 5:30 मीटिंग असेल प्रभूजींबरोबर. हो माताजी, 5:22. हो माताजी, मी आता थांबते कारण इथून पुढं वेगळं चॅप्टर सुरू होत आहेत, म्हणजे हो, पुढच्या. म्हणून सॉरी इंटरप्ट केलं, पण येस येस, म्हणून त्या दृष्टीने मी म्हटलं नाही तुम्हाला. माताजी, खूप खूप धन्यवाद. माझं घड्याळानं 5 मिनिटं पाठी पडले, क्षमा नाही सर. नाही, हरे कृष्ण. नाही नाही, ठीक आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी आणि खूप खूप कृतज्ञता. माताजींच्या चरणी सादर प्रणाम. तर आपण आता जे आहे ते शचीसूत अष्टकम घेऊया आणि उर्वरित लीला आपण उद्यापासून कथन करूया. इथून एक वेगळं सुरू होत आहे लीलांचा भाग, तर आपण तो उद्यापासून घेऊया. कोण म्हणेल आपण पटकन पूर्ण करूया, आपल्याला मीटिंगला पण जायचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आज कोणाला म्हणायची इच्छा आहे?